समीर सावंत उर्फ बंटी यांनी आमच्या ज्या कंपनीत काम करणारे बाळू मुनकर, कैलासवासी बाळू मुनकर काही दिवसापूर्वी त्यांचं अपघाती निधन झाले. यांच्या स्मरणार्थ हे बहुमोल असं पारितोषिक आमच्या दोघांच्याही कलाकारांचा गौरव करण्यासाठी दिले. त्यांचे आणि तुमचे आभार म्हणून आमच्या गणरायाला वंदन करून कैलासवासी बाळू मुनकर यांच्या मृत आत्म्यास परमेश्वर चिरशांती देवो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करून त्या बक्षिसाचा